आमदार संदीप क्षीरसागर यांनी पालकमंत्री सुनेत्रा पवारांच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे. डीपीडीसीच्या निधीत घोळ झाल्याचा आरोप करत विकास कामांसाठी निधी मिळत नसल्याची नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे. यासह ध्वजारोहण सोहळ्यासाठी निमंत्रण न दिल्यानं नाराज असल्याचं सुद्धा क्षीरसागर यांनी सांगितलेलं आहे. पदाचं नाही पण तो पद त्यांनी स्वीकारलंय. आम्हाला हे माहितीये ते दुःखात आहेत. त्यांना जेवढं दुःख झालं तेवढं आम्हालाही दुःख झालेलं. पण अजितदादांच्या वेळेस अजितदादा पालकमंत्री असताना जे जे शब्द जे लोकांसमोर लोकांनी अजितदादा बोलले होते त्यांनी ते पाळायला पाहिजे. खाणं भरवण्याचं आता एवढं तर मला काही कळत नाही, पण त्यांचा कारभार मी आतापर्यंत बघितलं. त्यांचं PS आहे देशमुख आणि झरे ह्यांच्या म्हणण्यावरून सगळा कारभार तिथे चालतो. नाही, मला निमंत्रणच नाही. तुम्हाला सांगितलं हा, मला त्याचं सुद्धा निमंत्रण नाही.